हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। हा फ्लॉवर पॉट कसा विणायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। एकच फ्लॉवर पॉट, पण तुम्ही तुमच्या मर्जीनुसार कोणतीही फुलं अटॅच करून तो सजवू शकतात। त्याच्यामध्ये कोणतीही फुलं बसवू शकतात। त्यासाठी मी 2 मोठ्या स्टोच्या वाट्या, 3 कलर, सुई, एक मीडियम साईजचा बॉल यूज करणार आहे। वाटीला सर्वप्रथम आपण ग्रीन कलरने अटॅच करून धागा गुंडाळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला विणायचं आहे। अशा पद्धतीने एक गाठ देऊन 2 किंवा 3 धागे घेऊन आपण एक खांब विणणार आहोत। स्टोची जी वाटी आहे त्याच्यावरची जे धागे आहेत लोकरचे, ते 3 धागे किंवा 2 धागे घेऊन आपण एक खांब विणून घेणार आहोत। याच पद्धतीने आपण पहिला राऊंड कंप्लीट करणार आहोत आणि नंतर स्लिप स्टिचने अटॅच करून घेणार आहोत। हा पूर्ण राऊंड आपण अशाच पद्धतीने कव्हर करून घेणार आहोत आणि या राऊंड नंतर आपण दुसरा जो राऊंड विणणार आहोत तोही एका खांबावरती एक खांब अशाच पद्धतीने विणणार आहोत। ग्रीनचे आपण टोटल 3 राऊंड विणणार आहोत। हा एक दुसरा जो विणणार आहोत तो एका खांबावरती एक खांब अशा पद्धतीने विणणार आहोत, आणि तिसरा जो विणणार आहोत तो एका खांबावरती 2 खांब या पद्धतीने विणणार आहोत। इथे स्लिप स्टिच टाकून झालेली आहे। आता आपण दुसरा राऊंड विणायला घेऊयात। दुसऱ्या राऊंडला एका खांबावरती एक खांब अशा पद्धतीनेच विणायचा आहे। तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करा। तसेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत, सो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा। इथे आपले 2 राऊंड विणून झालेले आहेत। आता आपण याच्यामध्ये बॉल ठेवून पाहूयात। आता इथून पुढे आपल्याला एक राऊंड वाढवायचा आहे, तर त्यासाठी मी एका खांबामधून 2 खांब, एका खांबावरती 2 खांब अशा पद्धतीने विणणार आहे। फक्त एकच राऊंड मी एका खांबावरती 2 खांब या पद्धतीने वाढवलेला आहे, बाकी कुठेही वाढवलेला नाही। त्यानंतर आपल्याला हा राऊंड जो आहे तो कमी करत न्यावा लागतो। सो एकच राऊंड मी एका खांबावरती 2 खांब या पद्धतीने बनवलेला आहे।
3 राऊंड कंप्लीट झाल्यानंतर आपण आता व्हाईट कलर अटॅच करणार आहोत. व्हाईट कलरचे आपल्याला एका खांबावरती एक खांब याच पद्धतीने दोन्ही राऊंड विणायचे आहेत. अटॅच देऊन एका खांबावरती एक खांब या पद्धतीने पहिला व्हाईट कलरचा राऊंड आणि नंतर दुसराही एका खांबावरती एक अशा पद्धतीने राऊंड विणायचा आहे. व्हाईट कलरचे 2 राऊंड आपण कंप्लीट केलेले आहेत. सुरुवातीचे जे आपण विणलेले आहेत ते हिरव्या कलरने 3 राऊंड आणि नंतर व्हाईट कलरचे आपण 2 राऊंड विणलेले आहेत आणि आता आपण ऑरेंज कलरने यापुढे विणायला घेणार आहोत. इथून पुढे आपल्याला जो घेर आहे फ्लॉवर पॉटचा तो कमी कमी करत न्यायचा आहे. सो त्यासाठी मी एक गॅप ठेवून विणत आहे. ते पहा, मध्ये एक गॅप ठेवायचा आणि नंतर दुसऱ्या खांबावरती एक खांब विणून घ्यायचा. पूर्ण राऊंड हा असाच कंप्लीट करायचा आहे. एक गॅप ठेवून एक खांब विणायचा आहे, हे लक्षात घ्या. व्हिडिओमध्ये दिसत आहे ते तुम्ही नीट पहा. एक गॅप ठेवायचा आणि एक खांब विणायचा. पूर्ण राऊंड आपण याच पद्धतीने विणणार आहोत. हा राऊंड आपला कंप्लीट झालेला आहे. आता आपण स्लिप स्टिचने अटॅच करून हा राऊंड कंप्लीट करणार आहोत. आता इथून पुढे कसं विणत आहे ते पहा. बॉल आहे तो नीट बसवून घ्यायचा, म्हणजे कुठे लूज होणार नाही याची खात्री करून घ्यायची. तो परफेक्ट बसला पाहिजे, तरच आपला फ्लॉवर पॉट दिसायला सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो. इथून पुढे एका खांबावरती एक खांब अशा पद्धतीने एक राऊंड मी कंप्लीट विणून घेणार आहे. इथे कमी करायचं नाही. एका खांबावरती एक खांब अशा पद्धतीने हा राऊंड कंप्लीट करायचा. दुसराही राऊंड इथे कंप्लीट झालेला आहे. आता आपण तिसरा राऊंड कसा विणायचा ते पाहूयात. तिसऱ्या राऊंडलाही त्याच पद्धतीने विणून घ्यायचं आहे.
इथेही एकही खांब कमी करायचा नाही किंवा जास्तही करायचा नाही. तिसरा खांबही त्याच प्रोसेसनुसार विणून घ्यायचा. ऑरेंजचा तिसरा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर आपण आता स्टोची वाटी त्याच्यावरती अटॅच करणार आहोत. त्यासाठी मी एक सुई यूज केलेली आहे. तुमच्याकडे जर मोठ्या वेजाची सुई असेल तर तुम्ही ती यूज करू शकतात. मी इथे लोकर शिवायची जी सुई असते ती यूज केलेली आहे. जर तुमच्याकडे तशी सुई नसेल तर तुम्ही अशी सुई घेऊ शकतात, ती इझिली मिळते. मोठ्या वेजाची सुई लागते ही लोकर ओवण्यासाठी. इथे मी धागा कट करून घेणार आहे आणि नंतर लोकर ओढून घेऊन नंतर आपण त्याच्यामध्ये सुई ओवून घेणार आहोत आणि नंतर स्टोची वाटी शिवून घेणार आहोत. यानंतर आपला हा फ्लॉवर पॉट कंप्लीट होईल. हा फ्लॉवर पॉट कसा सजवायचा ते तुम्ही तुमच्या मर्जीनुसार सजवू शकतात. इथे रोज म्हणजेच गुलाबाच्या फुलांनी किंवा जे दुसरे कोणतेही फुलं जे तुम्हाला बनवता येत असतील किंवा आवडत असतील तुम्ही त्या फ्लॉवरनी हा फ्लॉवर पॉट सजवू शकतात. हा फ्लॉवर पॉट दिसायला खूप छान दिसतो आणि याच्यामध्ये आपले तिरंगी कलर आहेत. दिसायला खूप छान दिसतो हा फ्लॉवर पॉट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत. फ्लॉवर पॉट कसा शिवायचा ते सांगते. लोकरच्या मध्ये सुई अडकली नाही पाहिजे. जर लोकरच्या मध्ये सुई अडकली तर सुई लवकर निघत नाही. त्यामुळे धागे ओवताना नीट ओवून घ्या, मधोमध ओवून घ्यायचे. जर लोकरमध्ये सुई फसली तर ती लवकर निघत नाही. त्यामुळे आपला हे अशा पद्धतीने सुई फसते. सो नीट ओवा किंवा नीट अटॅच करून घ्या. या पद्धतीने आपला फ्लॉवर पॉट कंप्लीट होईल. फ्लॉवर पॉटवरती विदाऊट वाटी कसा फ्लॉवर पॉट विणायचा ते आपण दुसरी व्हिडिओमध्ये पाहूयात. हीच डिझाईन पण आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये ती कशी विणायची ते पाहूयात. इथे आपण जी वरती वाटी यूज केलेली आहे त्या वाटी विनाही फ्लॉवर पॉट अशाच पद्धतीने विणता येतो. सो तशी डिझाईन कशी विणायची ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. आपला हा फ्लॉवर पॉट तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
बाय, टेक केअर. भेटूयात पुढील अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. थँक्स फॉर वॉचिंग.